नमस्कार मित्रांनो, एम पाटील किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण उपवासाची साबुदाणा खीर पाहणार आहोत। अगदी सरळ सोपी रेसिपी आहे ही खीर, झटपट आणि मलाईदार चविष्ट होणारी आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1 वाटी साबुदाणा भिजत घातला होता। 1 तास भिजत ठेवायचा आहे। मी इथे पाहू शकता साबुदाणा स्मॅश झाला आहे। नंतर इथे आपल्याला 1 लिटर दूध घ्यायचं आहे। दूध आपल्याला गरम करायचं आहे। इथे आपण कच्चं दूध वापरले आहे। हे आपल्याला दूध आधी उकळून घ्यायचं आहे। उकळल्यानंतर मी इथे ह्यामध्ये केशर घालणार आहे, जेणेकरून दुधाला रंग छान येईल। आता आपलं हे दूध उकळून झालं आहे। आपण हे बाजूला ठेवूया। आता कढईमध्ये 2 मोठे चमच तूप घालायचं आहे। त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत। तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि आपल्याला हे तुपावरती भाजून घ्यायचे आहेत। आता ह्याच कढईमध्ये तूप आहे, तर त्यामध्येच मी इथे साबुदाणा घालणार आहे। तर आपला हा भिजवलेला साबुदाणा अर्धा मिनिट एवढं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं पाणी सुकून जाईल। आता ह्यामध्ये आपल्याला उकळलेलं दूध घालायचं आहे। आता आपल्याला हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे। इथे तुम्ही पाहू शकता साबुदाणा असा ट्रान्सपरंट होत आला आहे आणि दुधावरती तरंगू लागला आहे। इथे आपल्याला बारीक गॅसवरती 10 मिनिटं आपल्याला इथे दूध उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते घट्टसर होईल। इथे दूध आटवून झालं आहे। दूध असं मीडियम घट्ट झालं आहे, तुम्ही पाहू शकता। आता ह्यामध्ये आपल्याला 4-5 चम्मच साखर घालायची आहे। साखरेचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। तर इथे मी एवढी मीडियम घट्टसर खीर बनवली आहे। तुम्ही इथे साबुदाणा पाहू शकता, साबुदाणा दुधामध्ये मिक्स झाला आहे। आता ह्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे, नंतर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत। इथे मी गॅस बंद केला आहे। तुम्ही इथे पाहू शकता साबुदाणा एकदम दुधामध्ये मिक्स झाला आहे आणि खीर आपली अशी मलाईदार झाली आहे। तर इथे आपली साबुदाण्याची खीर तयार झाली आहे। अगदी मलाईदार चविष्ट होणारी ही खीर आहे। तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।